नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मांदेली फ्राय करतोय। त्यासाठी पहा, आपण इथे मांदेली स्वच्छ करून घेतलेली आहे आणि 2 पाण्याने धुवूनही घेतलेली आहे। आता सर्वात आधी आपण ह्याला मॅरिनेट करून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते। सर्वात आधी आपण ह्याला मीठ लावूया चवीप्रमाणे। चिमूटभर हळद घेतले, ती घालूया। एक चमचा आपण मालवणी मसाला घेतलाय, तो घेऊया। आता आपण 1 चमचा हिरवं वाटण घालूया। त्यामध्ये हिरवी मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीर ह्यांची पेस्ट करून घेतले जाडसर, ती घालूया। इथे लिंबाचा तुकडा घेतलाय, तो पिळून घेऊया। आणि आता हे सर्व मच्छीला छान लावून घेऊया। हे पहा, याप्रमाणे मसाले छान मांदिलेला लागलेले आहे। आता आपण ह्याला 5 मिनिटं मॅरिनेट होऊ देऊया। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। ते आपली मांदेली मसाल्यामध्ये छान मॅरिनेट झाले। आता आपण फ्राय करायला घेऊया। इथे फ्रायसाठी बघा, तेल छान गरम झालंय। त्यामध्ये आता आपण मांदेली सोडूया मॅरिनेट केलेली। जो शेवटचा मसाला असतो उरलेला, तोही आपण लावून घेऊया मांदेलीला। साईडला थोडं तेल सोडूया आणि मीडियम गॅसवरती आपल्याला 2 मिनिटं एका साईडनं फ्राय करून घेऊया। एका साईडनं बघा छान फ्राय झाले। आता आपण फिरवून घेऊया। आता दुसऱ्या साईडने आपण 2 मिनिटं छान फ्राय करून घेऊया। मांदेली पहा, दोन्ही साईडनं छान फ्राय झाले। आता आपण काढून घेऊया। हे पहा, मस्त या पद्धतीने तुम्ही पण बनवून पहा, खूप छान फ्राय होते। हे पहा। आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटू एका छानसे रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।